दुसऱ्याने दुखावलं म्हणून स्वतःलाच त्रास करून घेतला आणि झालेल्या दुःखाचा तापही स्वतःलाच दिला. तुझ्या त्रासाचं कोणाला काहीच नाही पडलं. बाई गं, तुला स्वतःवर प्रेम करणं कधीच नाही जमलं. तुझा जन्मच म्हणजे तुझ्यावर झालेला उपकार आहे. त्याची परतफेड म्हणजे नवरा मुलाबाळांचं स्वप्न साकारणं आहे. हेच आज जन्म तुझ्यावर आहे बिंबवलं. बाई गं, तुला स्वतःवर प्रेम करणं कधीच नाही जमलं. आता माझं लग्न झालंय, नको जास्त मटकायला, नको उगाच इतरांच्या नजरेत भरायला. नवऱ्याला काय वाटेल याचं हिलाच आधी टेन्शन आलं. बाई गं, तुला स्वतःवर प्रेम करणं कधीच नाही जमलं. घरासाठी तू तुझं अस्तित्व पणाला लावलं. सर्वांची पोटं भरताना स्वतःला शेवटी ठेवलं. पण तू 2 घास खाल्लेस का? तुला कोणी विचारलं? बाई गं, तुला स्वतःवर प्रेम करणं कधीच नाही जमलं. प्रेमात तू कधी राधा तर कधी मीरा झालीस. त्याच्यासाठी आपलं सर्वस्व अर्पून मोकळी झालीस. मग तुझपाशी काही न उरलं. बाई गं, तुला स्वतःवर प्रेम करणं कधीच नाही जमलं. म्हणे आज परिस्थिती बदलली आहे. मुलीच्याही जन्माचं स्वागत होत आहे. पण आजही बाईला जातं दुय्यमच लेखलं. बाई गं, तुला स्वतःवर प्रेम करणं कधीच नाही जमलं. सेल्फ लव सारं काही झूट ठरवलं. उदात्त जीवन असावं हेच तुझ्यावर बिंबवलं. त्यासाठी तुला अगदी देवत्वही बहाल केलं. बाई गं, तुला स्वतःवर प्रेम करणं कधीच नाही जमलं. जरी तू निघालीस जग जिंकायला, संसारात मात्र तूच हवी पडती बाजू घ्यायला. घरच्यांसाठी कायम तूच एक पाऊल घ्यायला हवं मागं. बाई गं, तुला स्वतःवर प्रेम करणं कधीच नाही जमलं. आज न उद्या बदलेल म्हणून नशिबावर विश्वास ठेवला. याच आशेवर प्रत्येक क्षण पुढे ढकलला. याची सवय करून घेत आयुष्य सरलं. बाई गं, तुला स्वतःवर प्रेम करणं कधीच नाही जमलं. स्वतः आधी दुसऱ्याच्या मनाचा विचार करते. बयो, स्वतःसाठी आता जग, अशी प्रत्येक स्त्री दुसरीला सांगते. स्वतःसाठी मात्र तिचं ते करायचंच राहून गेलं. बाई गं, तुला स्वतःवर प्रेम करणं कधीच नाही जमलं. बाई गं, तुला स्वतःवर प्रेम करणं कधीच नाही जमलं.